नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी ॲडव्होकेट सुदर्शन देसाई घेऊन आलेलो आहे लँड लॉ लेक्चर सिरीज. या लेक्चर सिरीज मधलं आपले मित्र हे 5वं लेक्चर आहे आणि आपण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 वर चर्चा करत आहोत. बरेच मागचे 2-3 लेक्चर झाले आपण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड मधल्या डेफिनेशन संबंधित चर्चा करत होतो. आजही आपण त्याच्यावरच चर्चा करणार आहोत आणि डेफिनेशन क्लॉज मधला हा शेवटचा लेक्चर असेल. त्यानंतर आपण ऍक्च्युअल जे काही प्रोव्हिजन्स आहेत त्याच्यावर आपण चर्चा करू. मित्रांनो, आज आपली पहिली डेफिनेशन आहे टू ऑक्युपाय लँड. सेक्शन 2 सबसेक्शन 25. टू ऑक्युपाय लँड मीन्स टू पजेसेस और टू टेक पोजेशन ऑफ लँड. कोणत्याही जमिनीचा ताबा असणे किंवा ताबा घेणे, ठीक आहे, त्याला टू ऑक्युपाय लँड म्हटलं जातं. पुढची डेफिनेशन आहे मित्रांनो पर्डी लँड. सेक्शन 2 सबसेक्शन 26. पर्डी लँड मीन्स ए कल्टिवेटेड लँड. पहा, ए कल्टिवेटेड लँड म्हणजे जिथं क्रॉप आपण लावलेलं आहे, पीक लावलेलं आहे, अपर्टेनिंग टू हाऊस, हाऊसच्या आसपास, घराच्या आसपास. आणि कधी विदिन ए विलेज साइड. विलेज साइडची आपण डेफिनेशन पाहिली होती. विलेज साइडला गावठाण पण म्हटलं जातं. गावठाणा जर एखादं घर असेल आणि त्याच्या आजूबाजूला जर का काय केलं असेल, कल्टिवेशन केलं असेल, तर त्या ज्या लँडला गावठाणमध्ये जे घर आहे त्या घराच्या आजूबाजूला केलेले जे काही कल्टिवेटेड लँड असेल त्याला पर्डी लँड म्हटलं जातं. पुढची डेफिनेशन आहे मित्रांनो सज्जा. सज्जाची डेफिनेशन आहे सेक्शन 2 सबसेक्शन 33 मध्ये. पहा, सज्जा मीन्स ए ग्रुप ऑफ विलेज. गावाचा असा समूह तालुक्यामधला. तालुक्यामध्ये काही गावांचा असा समूह करून तालुक्यामध्ये तो ठेवलेला असतो समूह. कशासाठी? टू कॉन्स्टिट्यूट ए सज्जा. गावाच्या समूहाला सज्जा म्हटलं जातं. MLRC च्या सेक्शन 4 मध्ये सज्जाबद्दल माहिती दिलेली आहे. तर सेक्शन 4 नुसार ज्या गावाच्या विविध ज्या तालुक्यामध्ये ज्या गावांचे जे विविध काय असतात, ग्रुप्स असतात, त्या ग्रुप्सला सज्जा म्हटलं जातं. मित्रांनो, सज्जा संबंधीची डीपली माहिती ही सेक्शन 4 मध्ये दिलेली आहे. आपण फक्त इथे त्याची डेफिनेशन पाहत आहोत. तर त्या डेफिनेशन पुरती आपण माहिती घेतलेली आहे. जास्त जे काही एक्सप्लेनेशन आहे ते आपण सेक्शन 4 मध्ये करणार आहोत. पुढची डेफिनेशन आहे मित्रांनो सर्वे मार्क. सर्वे मार्क कशाला म्हणायचं? सेक्शन 2 सबसेक्शन 36. सर्वे मार्क मीन्स फॉर द पर्पज ऑफ दिस कोड ए मार्क इरेक्टेड फॉर द पर्पज ऑफ. जमिनीवर असे मार्क काय केलेले असतात कशासाठी? कॅडेस्ट्रल सर्वे ऑफ लँड. तुम्ही म्हणाल कॅडेस्ट्रल सर्वे म्हणजे काय? कॅडेस्ट्रल सर्वे म्हणजे एखाद्या जमिनीचा महसूल ठरवण्यासाठी जो सर्वे केला जातो त्याला कॅडेस्ट्रल सर्वे म्हटलं जातं. त्याची ओनरशिप, पोझिशन वगैरे ह्या गोष्टी, मॅप तयार करणं असेल जमिनींचे. पण पर्पज काय? टॅक्सेशन संबंधीचं फिक्सेशन करण्यासाठी जो सर्वे केला जातो त्याला कॅडेस्ट्रल सर्वे म्हटलं जातं. तर त्या कॅडेस्ट्रल सर्वे मध्ये जे मार्क्स तयार केले जातात जमिनीवर त्यांना सर्वे मार्क्स म्हटलं जातं. पुढची डेफिनेशन आहे मित्रांनो सर्वे नंबर. सेक्शन 2 सबसेक्शन 37. सर्वे नंबर मीन्स ए पोर्शन ऑफ लँड. जमिनीचा असा भाग विच द एरिया अँड असेसमेंट आर सेपरेटली एंटर्ड. ज्यामध्ये सेपरेशन केलेलं असतं अंडर अँड इंडिकेटिव्ह नंबर इन द लँड रेकॉर्ड. लँड रेकॉर्ड साठी जे काय म्हणजे वेगळ्या बाउंड्री मार्क्स म्हणा किंवा मग दोन जागांमध्ये जे काय केलेलं असतं, पार्टिशन केलेलं असतं, त्याला सर्वे नंबर म्हटलं जातं. त्यामध्ये काय काय येतं ते पुढे पाहूया. पहा, सर्वे नंबर मध्ये काय काय येतं? प्लॉट्स रिकॉन्स्टिट्यूटेड अंडर ए फायनल टाउन प्लॅनिंग स्कीम, इम्प्रूव्हमेंट स्कीम और ए स्कीम ऑफ कंसोलिडेशन ऑफ होल्डिंग. होल्डिंग म्हणजे प्रॉपर्टी विच हॅज कम इनटू फोर्स इन एनी एरिया अंडर लॉ. ठीक आहे. पुढे पहा, इन द districts of the Nagpur, Wardha, Chandrapur and Bhandara and portion of land entered in the land record under any indicative number known as the khasra number. ह्या जो काय आहे, हा जो सर्वे नंबर असतो ज्याची डेफिनेशन आपण पाहिली, ज्यामध्ये काय काय येतं ते आपण पाहिलं. ठीक आहे. कोणत्या कोणत्या सर्वेसाठी केले जातं, कोणत्या कोणत्या कारणांसाठी केले जातं. जे ह्या डिस्ट्रिक्ट आहेत नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा, या ठिकाणी सर्वे नंबरला खासरा नंबर पण म्हटलं जातं. पुढची डेफिनेशन आहे सुपेरियर होल्डर.
सेक्शन 2 सबसेक्शन 38 सुपेरियर होल्डर म्हणजे एक्सेप्ट इन द चॅप्टर 14 सुपेरियर होल्डर मीन्स चॅप्टर 14 जर सोडला MLRC चा तर इतर ठिकाणी सुपेरियर होल्डर मीन्स ए लँड होल्डर एंटाइटल्ड असा लँड होल्डर जो टू रिसीव कशासाठी जबाबदार आहे किंवा कशासाठी त्याला हक्क आहे टू रिसीव रेंट और लँड रेव्हेन्यू असा लँड होल्डर जो दुसऱ्याकडून लँड रेंट किंवा लँड रेव्हेन्यू जमा करतो घेतो प्राप्त करतो फ्रॉम अदर लँड होल्डर कडून ज्याला इन्फेरियर होल्डर्स म्हटलं जातं वेदर ही इज अकाउंटेबल और नॉट फॉर सच रेंट और लँड रेव्हेन्यू मग तो जो कोण घेणारा आहे रेंट किंवा लँड रेव्हेन्यू घेणारा आहे तो राज्याच्या गव्हर्नमेंटला काय करण्यासाठी नाही म्हणजे अकाउंटेबल नाही कोणत्याही प्रकारे उत्तरदायी नाही ठीक आहे असेल पण उत्तरदायी किंवा स्टेट गव्हर्नमेंटला तो नसेलही जो दुसऱ्याकडून लँड रेव्हेन्यू गोळा करतो रेंट गोळा करतो ज्याला काय म्हटलं जातं सुपेरियर होल्डर म्हटलं जातं आणि ज्यांच्याकडून तो गोळा करतो त्यांना इन्फेरियर होल्डर म्हटलं जातं ठीक आहे आता यामध्ये अजून पुढे पण यामध्ये डिस्क्रिप्शन आहे जे आपण आता पुढच्या स्लाइडला बघणार आहोत पहा आपण काय पाहिलं सुपेरियर लँड होल्डरचे आपण काय पाहिलं कंडिशन्स पण पाहिल्या आता ते पुढे पहा बट सुपेरियर लँड होल्डरची व्याख्या तर झाली पण where land has been granted free or rent of land revenue subject to right of resumption in certain specified contingencies by holder of alienated land whose name is authorized to enter as in the land revenue काही कंटिन्जन्सी मध्ये जे काय सुपेरियर होल्डर असतो त्यांच्याकडनं लँड रिझम्पशन सुद्धा केलं जाऊ शकतं ठीक आहे such holder shall with the reference to the grantee be deemed to be the superior landholder of the land so granted by him and the grantee shall with reference to the grantor be deemed to be the inferior holder of such land and for the purpose of section 147 151 and 152 of the Maharashtra Jilla Parishad and Panchayat Samiti Act 1961 shall and the word of tenant be deemed to be the tenant of the grantor ही डेफिनेशन आहे सुपेरियर लँड होल्डरची आणि त्या संबंधितल्या ह्या काही महत्त्वाच्या कंडिशन्स आहेत पुढची डेफिनेशन आहे मित्रांनो विलेज सेक्शन 2 सबसेक्शन 43 विलेज म्हणजे काय विलेज इन्क्लूड्स ए टाउन और सिटी एखादं शहर किंवा एखादी मोठी सिटी शहर किंवा गाव and all the land belonging to village town or city म्हणजे एखादं शहर एखादं गाव एखादं टाउन विलेज किंवा सिटी ह्यांचा एरिया आणि त्यांचा आजूबाजूचा जो एरिया असतो जे त्या वेशी म्हणतो आपण ठीक आहे काय असतं गावाची वेशी असते त्या वेशीच्या आत येणारा जेवढा काही लँड आहे तो सगळा त्या विलेजचा भाग येतो आणि काय असतं त्या म्हणजे पुन्हा एकदा आपण रीड करूया इन्क्लूड्स टाउन और सिटी अँड द लँड बिलॉंगिंग टू विलेज टाउन अँड सिटी शहर आणि शहराच्या आजूबाजूला येणारा काय आहे जमीन ह्या सगळ्याला काय म्हटलं जातं विलेज म्हटलं मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणी विलेजची व्याख्या वेगवेगळी असू शकते आपण MLRC 1966 बद्दलची व्याख्या बघत आहोत मित्रांनो पुढची आणि शेवटची व्याख्या आहे वाडा लँड म्हणजे सेक्शन 2 सबसेक्शन 44 मध्ये वाडा लँडची डेफिनेशन दिलेली आहे वाडा लँड मीन्स अन ओपन लँड असं ओपन लँड मोकळं क्षेत्र इन द विलेज साइड म्हणजे गावठाण गावाच्या आजूबाजूचे जे काही विलेज साइट आहे ज्याला गावठाण म्हणतो त्या गावठाण मधलं असं ओपन लँड जिथं used for threatering cattle or storing crops or fodder manure or other similar things अशी गावठाणामध्ये अशी जागा ओपन लँड जिथं जनावर चरायला सोडली जातात जिथं त्यांचं जनावरांचं जे काही चारा पाणी आहे ते साठवलं जातं त्याचबरोबर जिथं खत पाणी साठवलं जातं आणि असे जे काही ऍग्रिकल्चरल गोष्टी आहेत ज्या तिथे केल्या जातात ठीक आहे सिमिलर गोष्टी त्या लँडला वाडा लँड म्हटलं जातं मित्रांनो ही आपली ह्या सिरीज मधली शेवटची व्याख्या होती ठीक आहे उद्यापासून नेक्स्ट धन्यवाद मित्रांनो शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल
त्याचबरोबर सांगावं वाटते की डेफिनेशन क्लॉज आपला संपलेला आहे. इथून पुढचे लेक्चर हे ऍक्च्युअल प्रोव्हिजन्स वर सुरू होतील आणि अपेक्षा करतो की तुम्ही तुमचं लाईक शेअर आणि बेल आयकॉन वगैरे व्ह्यूज या स्वरूपातलं प्रेम तुम्ही देत राहाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.